नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। तर बाबा बंगारवालीने आज हसता हसता विकेट नाही पाडली माझी, माझी विकेट तर पाडणार नाही। आणि का बोलते, हसून बघते मी तुमची लाडकी। अय बाबा रुको जरा, सवर करो, तू आमची लाडकी नाही हाय, ठीक आहे ना। तू लाडकी कोणाची आहे तर त्या ओयो जाते ना त्यांची, आणि नंतर 60-65 वर्षाच्या लोकांबरोबर ढिंग चिका करते ना त्यांची, आणि नंतर 5-6 हजार रुपये घेते ना त्यांची, ठीक आहे ना। तर त्या पेमेंट देणाऱ्यांची तू लाडकी आहे, आमची लाडकी अजिबात नाही। आमच्या माधुरी सखी मंचच्या सबस्क्रायबरची नाही, असेल तुझे लल्लू पंजू कोणी कस्टमर, त्यांची लाडकी आहे। आणि आज मी मला वाटतं की तू आज नशा जास्त झाला होता तुला, आणि ज्यासारखी तू त्यासाठी तू वेडपटासारखी येड्यावाणी करत होती, तू येड्यावाणी करते बरोबर आहे की नाही मित्रांनो। थंबनेल काय, आज मी घाबरले। अरे बाबा घाबरलं तर येड्यासारखं हसलं ना तर लोकांना वाटेल तुला दौरा आला आहे, काय आला आहे, तुला दौरा आला आहे असं वाटेल तिथे लोकांना। आणि त्याच्याबरोबर तू बोलते ना, तू असं करते, मी तसं करते, असं करते, असं तू बोलते ना, तर मी बोलते भंगारवाले तू ऑलराऊंडर आहे, कुठल्या गोष्टीमध्ये तू ऑलराऊंडर आहे, तर तू ऑलराऊंडर आहे शिव्या देण्यासाठी, त्याच्यानंतर डान्स जर तो हलवून हलवून करते ना, रात्री अर्धरात्री मला सोडून जायचं ना असं करते ना तू, हां तर त्याच्यामध्ये आहे। आणि दुसरं हातपाय दाबणं आणि काय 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 दाबायचं असतं ना, XYZ काय काय दाबायचं असतं, त्याच्यामध्ये तू ऑलराऊंडर आहे। तर मैत्रिणीनं बरोबर बोलली की नाही, मी बोला मी बोलते ना मी, आणि तथास्तू मी बोलते तथास्तू जे बोलली आहे ना की आता थोड्या दिवसामध्ये तुझं कनेक्शन अंडरवर्ल्डमध्ये दाखवतील, असेल बाया तुझ्या तोंडामधून आलं माधुरीताई, पॉईंट टू बी नोटेड। ही बाई आहे ना, हिचं पण काहीतरी असेल वकिलीन मॅडमसारखं। हां आणि दुसरं मी सांगते बया, तू आहे ना माधुरीताईंना ना एक माधुरीताई एक आई आहे, तू पण एक आई आहे, निर्लज्ज बाई तू पण एक आईच आहे ना। तर माझं म्हणणं काय आहे, पहिलं तू बघ माधुरी ती तिला टाईम टू टाईम तिला खाऊ दे, तुझं पोर जेवर आहे का ते बघ, बंगारवाले तुझं पोर तुझ्याकडे आहे का बंगारवाले नाही ना, तुझं पोराला तू बघायला होत नाही, तुला कुठे कुठे जायचं असतं ना हात पाय पाय अंश अंश करायला, कसं रेकॉर्ड कसे आवाज काढले होते तुम्ही त्या दिवशी, बरोबर आहे की नाही। तर हे सगळं तुम्ही करता, तुम्हाला तुमची पोरबाळं बघता येत नाही, तुमची पोरबाळं दुसऱ्यांच्या घरात असतात, बरोबर आहे की नाही। आणि तुम्ही माधुरी करायचा का, तुझं तू कशात दिलं होतं त्या दिवशी खायला पोरांना, तू कागदा पेपरमध्ये दिलं होतं, मग मला भडकली होती तू, मग भडकली होती की नाही ग भंगारवाले। तर तू पहिलं तुझ्या पोराबाळांना ना बरोबर खायला दे प्लेटमध्ये, त्याच्यानंतर तू माधुरीताईंना बोल हाडाचं सापळं झालं आहे, ठीक आहे ना। लहान पोरं लहान असताना तशीच असतात, आजूच गुब्बारा नाही झाला आहे का तिकडे, तसंच समजले का। हां तर माझं म्हणणं काय आहे की ना तू ती माधुरीताईंना शिकवायला नको, ती डॉक्टर आहे। आणि दुसरं एक पॉईंट आहे मी लिहून ठेवला होता की असं मी म्हणते की पूर्ण माधुरीचा की मंच पास कडून तुझ्या नवऱ्याला ना 12-12 बांगड्या हातात घालून टाकून दे, 12-12 बांगड्या हातात घालून दे, कारण का माहिती आहे का तो तुझ्या पैशावर गुंततो आहे ना, आता हॉस्पिटलचा खर्च बिचारी तूच भरत आहे, तू बोलते ना हॉस्पिटलमध्ये आहे, तर असं कर ना 12-12 बांगड्या तू घालून घ्या, कारण तुझ्या धंद्यावर तो बरा होतो आहे, तर त्याला दादा 12-12 बांगड्या हातात घालून टाक। हां असं कर, 12-12 बांगड्या हातात घालून त्याला असं साडी घालून असं नाचव, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम औच, झुम बराबर झुम शराबी झुम बराबर झुम औच औच औच, तू कर जसं त्या गाणं तो नाच येईल तू औच औच कर, तुझं काम धंदाच येत आहे ना। आणि नेक्स्ट टाईम मी सांगते माधुरी सखी मंच आणि माधुरीताईंविषयी असं काही तू बोलली तर उत्तर तुला असंच भेटणार आहे, भंगारवाले जरा कमी कर, समजली का, आज दिस जास्तच झालं होतं तुझं नशेमध्ये होती तू, फुल टू माधुरीताई माझं पॉईंट नोटेड करून ठेवा आहे भंगारवालीवर। चला मैत्रिणं मी ठेवते, ही जेवढं इन्सल्ट करणार ना माधुरीताईवर तर माधुरी सखी मंचमधून असेच व्हिडिओ पडणार। आणि परंतु मला आज हा कोणी सांगितलं नाही बाबा, माझी मुलांचं प्रॉमिस घेऊन ते मी की मला कोणी सांगितलं नाही व्हिडिओ करायला, मी माझ्या मनापासून व्हिडिओ केला या भंगारवालीसाठी। आपल्या भंगारवाली तू थर्ड क्लास आवरत आहे आणि तुझं ना सगळे लफडे आम्हाला कळले आहेत, आणि तुझ्याकडे दोन आधार कार्ड काय पॅन कार्ड आहे एक बिझनेससाठी बाबा, ओरिजिनल कोण देत नाही ना, तुझ्याकडे दोन बिझनेस आहे आणि तुझं पू
नाव आहे, ठीक आहे ना? पूया माय डार्लिंग, पू माझी नाही बाबा, त्या म्हातारीची अशी 65 वर्षाची. पंजाबराव पाटील चालेल का? नंबर घेऊन देते तुझ्याकडे. पंजाबराव पाटीलचा नंबर हवा का? तो तुला प्रॉपर्टी देऊन टाकेल, कारण बोबडीला बोलत होता. 2 एकरची किती एकर जागा देते तुला पाहिजे तर सांग, माझ्याकडे नाही, बोबडीकडे फोन कर. पंजाबराव पाटील मालदार पार्टी आहे जा. छप भंगारवाले अवकाव दिद्रा सुधार छपरी.